नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्प्रिंकल कुकीज आणि याची रेसिपी. तर तुम्ही पाहू शकता किती छान या कुकीज दिसत आहे आणि यांना असे वरती कट येतात म्हणून यांना स्प्रिंकल कुकीज असं नाव दिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख आहेत या. अगदीच मी तुम्हाला जवळून दाखवते. चला तर पाहूया साहित्य कृती. इथं मी सर्व हे मिल्क पावडर, पिठी साखर, मैदा, कॉर्नफ्लॉवर सगळं हा पाव कप घेतलेला आहे आणि बटर सुद्धा हे मेल्टेड नाहीये, रूम टेम्परेचरवरचं बटर आहे, ते सुद्धा पाव कप घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला व्हॅनिला इसेन्स लागणार आहे. एवढ्या गोष्टींमध्ये आपण मिनी क्रिंकल कुकीज बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता मी इथे एक बाउल घेतला आहे आणि या बाउलमध्ये आपण हे बटर याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पाव कप बटर मी इथं घेतलेलं आहे. यामध्येच घालून घेऊया पिठी साखर. थोडंसं आता हे मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि ही रेसिपी खूप सोपी आहे लक्षात ठेवण्यासाठी, कारण आपण कॉर्नफ्लॉवर हे सर्व गोष्टी हे एक पाव वाटीच घेतलेला आहे. आता आपल्याला हे बीटरनं मिक्स करून घ्यायचं आहे. बटर आणि साखर एकदम मिक्स झाले पाहिजे आणि एकदम त्याच्यात असं हलका सॉफ्टनेस येईपर्यंत आणि बटरचा कलर हलका होईपर्यंत अगदी अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. अगदीच तुम्ही पाहू शकता आता याचा लाईट कलर झालेला आहे आणि हे थोडं फ्लफी पण झालेलं आहे. आता एक स्ट्रेनर घेते आणि त्याच्यामध्ये टाकते पाव कप मैदा, पाव कप कॉर्नफ्लॉवर, पाव कप मिल्क पावडर आणि आता आपण हे चाळून घेऊया अशा पद्धतीने. चाळून झाले आता याच्यामध्येच घालूया हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि हे देखील चाळून घेऊया आणि याच्यामध्येच घालूया व्हॅनिला इसेन्स. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं इथं आपल्याला. आता बीटरचा वापर नाही करायचा आहे. अगदी अशा पद्धतीने आपल्याला हाताने छान याला मिक्स करायचं आहे. आणि दूध आपल्याला 1 चमचा लागेल, ते आवश्यकतेनुसार टाकायचं आहे. एकदम नाही टाकायचं, नाहीतर काय होईल बॅटर पूर्ण सैलसर होईल आणि मग छान आपल्या कुकीज येणार नाहीत. इथं आपल्याला एकदम सॉफ्ट असा डो बनवायचा आहे. मला इथं दुधाची गरज नाही पडलेली आहे. एकदम छान असा सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. तर आपण जर तुम्हाला लागलं तर तुम्ही याच्यामध्ये दूध घालू शकता जर तुमचं हे बॅटर ड्राय झाले असेल तर. आता आपण छान याच्या कुकीज करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा छान असा डो आपला तयार आहे. आता आपण याच्या कुकीज बनवून घेऊया. आता या डोमधून आपल्याला एक छोटासा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि अगदी आपण पेढा जसा बनवतो तसा अगदी छोटासा याचा असा गोल गोल करायचा आणि छान हा एका साईडला ठेवून द्यायचा. अशा पद्धतीने मी सर्व करून घेते. अशा पद्धतीने बनवून तयार आहेत. आता टीनमध्ये ठेवूया. अशा पद्धतीने मी आता याच्यात एक ठेवते आणि थोडंसं हलकंसं आपल्याला त्याला प्रेस करायचं आहे. अगदी अशा पद्धतीने मी याला पातेल्यात प्रीहीट करून घेणार आहे. त्याच्यामुळे मी पातेलं 5 ते 7 मिनिट आधी गरम करायला ठेवलं होतं. आणि आता हे टीन त्याच्यामध्ये ठेवूयात. असा मी टीन हा पातेल्यात ठेवलेला आहे. आता आपण याला 15 ते 12 मिनिटापर्यंत प्रीहीट करून घेणार आहोत. 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूया. वाव, छान बेक झाली आपल्या कुकीज. आता मी हे काढून घेते. आता आपल्या कुकीज थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर झालेले आहेत. तर याच्यामध्ये ठेवून घेते आणि मी याच्यामध्ये चॉकलेट मेल्ट करून एका पायपिंग बॅगमध्ये भरले. आता आपण याच्यावर गार्निशिंग करून घेऊया. अगदी अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. अगदी अशा पद्धतीने आपण याच्यावर हे चॉकलेट टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपले हे क्रिंकल कुकीज बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे. तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते. आणि तुम्हाला जर आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू.